नमस्कार मंडळी, सोनेरी रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक। त्यासाठी मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे। आता उकड काढून घेऊया। त्यासाठी एका टोपामध्ये मी 1 ग्लास पाणी घेत आहे, मीठ घालून घेऊया, तेल घालूया। आता पाण्याला एक चांगली उकळी काढून घेऊया। पाण्याला उकळी आली की त्यात पीठ घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया पाण्यात। गॅस बंद करून घेऊया, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। आता 15 मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूया। तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया। सारण बनवण्यासाठी मी इथे एक नारळ किसून घेतलेला आहे, 50 ग्रॅम गूळ आहे, काजू बदामचे तुकडे आणि वेलची पूड आहे। आता कढई गरम करत ठेवूया। कढई गरम झाली की त्यात किसलेला नारळ घालून घेऊया। गूळ घालूया, मिक्स करून घेऊया। गॅस बारीक करून घेऊया। गूळ व्यवस्थित असा वितळून घेऊया। गूळ व्यवस्थित असा वितळला आहे। आता काजू बदामचे तुकडे घालूया, वेलचीची पूड घालूया। वेलची पूडमध्ये मी साखरही वाटून घेतलेली आहे थोडीशी। मिक्स करूया। आता थोडासा असा जायफळ घालूया, लाईटली असा। जायफळचा सुगंध खूप असा येतो, म्हणून थोडासा लाईटली घालूया। मिक्स करूया। आता गॅस बंद करूया। पुरण बनवून तयार आहे। पंधरा मिनिटं होऊन गेलेली आहेत। आता झाकण काढूया। पीठ एका ताटात काढून घेऊया। आता पाणी घेऊन हाताला थोडंसं पाणी लावून पीठ असं मळून घेऊया। चॅनलला सबस्क्राईबर केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा।
अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता मोदक बनवायला घेऊया. आता एक पिठाचा गोळा घेऊया. हाताला पाणी लावून गोल असा करून घेऊया. पेड्यासारखा असा गोल करूया. आता पिठाला जरासं पाणी लावून हलक्या हाताने सर्वीकडनं दाबून घेऊया. अशा प्रकारे दाबून घेऊया. एका हाताने गोल असं फिरवत जाऊया. एक हाताने दाबून घेऊया. आता कडा दाबून घेऊया. आता मध्ये दाबून घेऊया. अशा प्रकारे पारी बनवून घेऊया. आता त्यात पुरण भरूया. आता बोटांना थोडंसं पाणी लावून पाकळ्या काढून घेऊया. अशा एका हाताने गोल फिरूया. एका हाताने पाकळ्या काढूया. सर्व पाकळ्या एकत्र आणूया. असं गोल फिरवून घेऊया. गोल गोल फिरूया आणि सर्व पाकळ्या एकत्र आणूया. आता पाकळ्या बंद करून घेऊया. अशा प्रकारे मोदक तयार आहे. खूप छान असा मोदक झालेला आहे. कळ्याही पाकळ्याही खूप छान त्याला पडलेल्या आहे. आता दुसरा गोळा घेऊया. गोल करून घेऊया. आता पाणी लावून हलक्या हाताने दाबून घेऊया सर्व बाजू. आता कडा दाबून घेऊया. आता मधून दाबून घेऊया. कुठे जाडसर अशी असेल तर ती पारी दाबून घेऊया. आता पुरण भरून घेऊया. आता बोटाला थोडं पाणी लावून पाकळ्या काढून घेऊया. आता सर्व पाकळ्या जवळ आणूया. अशा सर्व पाकळ्या जवळ आणून एकत्र आणून बंद करून घेऊया. अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घेऊया.
मोदक बनवून तयार आहेत. आता त्यांना आपण एका चाळणीत काढून घेऊया. त्यासाठी एक चाळण घेऊया. चाळणीला तेल लावून घेऊया. व्यवस्थित असं सर्व बाजून लावून घेऊया. आता चाळणीत मोदक ठेवूया. आता मोदक आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक टोप घेतलेला आहे. त्यात 2 ग्लास पाणी घालूया. आता त्यावर मोदकाची चाळण ठेवूया. आता तूप घालून घेऊया. तुपामुळे मोदक नरम होतात. तुपाचा फ्लेवर खूप छान असा येतो मोदकाला. आता झाकण ठेवून हाय फ्लेमवर 10 मिनिटासाठी वाफवून घेऊया. 10 मिनिटांनी गॅस बंद करून घेऊया. 5 मिनिटं थंड होत ठेवूया. 5 मिनिटांनी थंड झाल्यावर झाकण काढूया. मोदक छान असे वाफले आहेत. आता सर्व करूया. मोदक तयार आहेत. खूप छान असे मोदक होतात. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.